नमस्कार, मी गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे चिकनची एक स्टार्टर रेसिपी। अतिशय क्रिस्पी, टेस्टी आणि चमचमीत अशी ही रेसिपी आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल। या रेसिपीचं नाव आहे चिकन गोल्डन फ्राय। तर चला लगेचच जाऊया किचनमध्ये आणि बघूया माझी स्पेशल रेसिपी चिकन गोल्डन फ्राय। चिकन गोल्डन फ्रायसाठी आपण इथं 200 ग्रॅम बोनलेस चिकन घेतलेलं आहे, एक अंड फोडून घेतलेला आहे, बेसन 1 टेबलस्पून घेतलेला आहे, 2 मिरच्या क्रश करून घेतलेल्या आहेत, हळद घेतलेला आहे अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे 2 चमचे, धना पावडर घेतलेली आहे 2 चमचे, जिरा पावडर घेतलेला आहे 1 चमचा आणि चवीपुरतं आपल्याला मीठ। आता आपण हे सगळं चिकनला लावणार आहोत आणि चिकन आपण 1 तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत। सर्वप्रथम इथं आपण भांड्यामध्ये हे चिकन घेऊया। चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। याच्यामध्ये आपण आता टाकणार आहोत हे अंड, बेसन टाकूया, हळद, जिरा पावडर, धना पावडर, मिरची क्रश करून घेतलेली आहे। तुम्ही मिरचीची पेस्ट करून टाकली तरी सुद्धा चालेल, मी क्रश करून घेतलाय। आलं लसूण पेस्ट टाकूया आणि चवीनुसार मीठ। सर्व आपण छान मिक्स करून घेऊया। हे सर्व छानसा मिक्स झालंय। हे आपण 1 तास मॅरिनेट करत ठेवूया। चिकन गोल्डन फ्रायसाठी आपण मॅरिनेट करत ठेवलं होतं चिकन साधारण 1 तास। छान मॅरिनेट झालेलं आहे। आता आपण हे ब्रेड क्रम्समध्ये घोळून घेणार आहोत एक पीस। आपले चिकनचे सर्व पीस ब्रेड क्रम्समध्ये घोळून झालेले आहेत आणि आता आपण ते छान तळून घेऊ। तेल छान तापलेलं आहे। आता आपण याच्यामध्ये हे चिकनचे पीस टाकूयात आणि छान गोल्डन होईपर्यंत आपण हे तळून घेऊया। मी आधी तेल तापेपर्यंत गॅस मोठा ठेवला होता आणि आता मी तो कमी केलाय। मंद गॅसवर आपण हे छान गोल्डन करून घेऊयात। चिकनचे हे गोल्डन फ्रायचे पीसेस आपण छान गोल्डन होईपर्यंत आणि छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेले आहेत। तुम्ही बघू शकता खूप छान कलर आलाय। अतिशय क्रिस्पी आणि टेस्टी चिकन गोल्डन फ्राय तयार आहे। हे आपण काढून घेऊया। तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी चिकन गोल्डन फ्राय? आहे ना क्रिस्पी? नुसतं बघून ठरवू नका, करून बघा आणि मला तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमधून कळवायला विसरू नका। माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा। तर भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।